Hey guys, welcome to my vlog. This is Jaydeep here and सूर्यकांतजी शेळके साहेब. आम्ही आता कुठे चाललो? आता आपण बुर्ज खलिफाला चाललो. त्यामुळे बुर्ज खलिफाची जी काही व्हिडिओ आहे आम्ही आज शूट करणार आहेत आणि सोशल मीडियावरती टाकणार आहेत. तर ती तुम्ही नक्कीच बघा. तुम्हाला हा व्लॉग आवडेल तो कंटिन्यू करूया. मिस्टर बीन आपण कुठनं एंट्री केली? लिफ्टमधनं खाली जायचं. ठीक आहे. बघा एकदा त्याच्यासारखी पोझिशन माउंटन व्ह्यू. हां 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 वरती आहे बुर्ज खलिफा स्ट्रेट. ओके. At the top demonstration of the Burj Khalifa. Right. ओ सूर्यकांत दादा, हे काय आहे? हा यूज आहे फिश टँक. किती मोठा फिश टँक आहे. तिकडे पर्यंत फिश टँक दिसतोय. फिश ओरिजिनल एवढे मोठे मोठे फिश टाकले त्यांनी. खाली बघा ना. हा बघा ना. टुना आहे मला वाटतं. फिश टँक दुबई मॉल ना. हा दुबई मॉलमध्ये एक नंबर ना. तो काय झालं होतं माहिती आहे? रात्री तिकडनं पण आहे. ठीक आहे चला तिकडनं जा. ओके. रात्री काय झालं होतं, आम्ही लेट आलो अबुधाबीवरनं दुबईमध्ये आणि आल्यानंतर सूर्यकांता बोलतात चल फ्रेश हो आणि बाहेर जाऊ. त्यामुळे आम्ही बाहेर गेलो पण ज्या एरियामध्ये आम्हाला चुकून रूम भेटला तो 5 स्टार हॉटेलच होता. रिच कर्टन हॉटेल होता. सॉरी. तर आम्ही त्या एरियामध्ये राहायला गेलो. तिथे आम्ही क्लबिंगला जाणार होतो पण त्या ठिकाणी जे क्लबिंगमध्ये आतमध्ये गेल्यावरती माहोल आपला गोव्यासारखा होता. त्यामुळे आम्ही काही एंट्री केली नाही आणि नंतर बाहेर आलो. पूर्ण एक कुछ तो अजीब दिख रहा है भाई. जेंटल मॉन्स्टर. हे काहीतरी वेगळंच वाटतं मला. वाव नाईस. सगळ्यांना आपण दाखवूया. ओके. जेव्हा आपण इथे प्रेस करतो त्यावेळी तिथे लाईट पेटते आणि म्युझिक वाजतं. जादू. 2006ला वेडिंग अशी झाली होती. ठीक आहे. 2007 साली 100 मजले 2007 पर्यंत त्यांनी बनवले होते. 2007 आणि सेम इयरला 150 मजले झाले होते. 2008 मध्ये 160. कम्प्लिशन ऑफ स्पायर 2009ला हे रेडी झालं होतं. नाही खरंच आणि
5 वर्षात सगळं रेडी केलं ना. नका माझा नका. इथनं आपल्याला लिफ्ट पकडायची आहे. लिफ्ट किती स्पीडला आहे बघा तुम्ही. ते इन्स्ट्रक्ट करतात आपल्याला सगळे. मस्त वाटतं ना. एक्सप्लेन करताय की बुर्ज खलिफा म्हणजे अरबिकमध्ये बुर्ज म्हणजे टॉवर आणि खलिफा त्यांचा प्रेसिडेंट होते, त्यांचं नाव होतं. सो त्या प्रेसिडेंटला टॉवरचं नाव दिलं. ठीक आहे. तर आता मी या लिफ्टमधनं जाणारच वरती. हा फायनल लिफ्ट आहे जी आपल्याला 125व्या मजल्यावरती घेऊन जाते. ठीक आहे. ती लेडी इन्स्ट्रक्ट करत होती काय करायचं काय कसं करायचं. आम्ही एलिव्हेटरमध्ये येत. हे बघा कान असे सुन्न पडलेत माझे. त्या एलिव्हेटर मधनं आपल्याला पाठवतात ते लोक वर. ते खूप स्पीडला आहे. कान बसले 58. Oggi pomeriggio o domani mattina? E dovevi portare in questo mercato poi? काय डिजिटल एकदम एलिव्हेटर आहे. Perché mi confondo tra le tante. Ma sì, che tu fai, compri. Perché fai anche l'altro turno. अशा काही मिनिटामध्ये आपण डायरेक्टली खाली आलो 124व्या मजल्यावर. Perché mi permetterà 38 सेकंड मध्ये आलो. 40 सेकंड. vai uniche spettacolari. बापरे नाईस. मिनिटापेक्षा प्राइसिंगली आम्ही कुठे तुम्हाला आता दाखवतोय. हे बघा दिसत असेल. अजून वरती येतो. आता आम्ही 124व्या मजल्यावर आहेत आणि 124व्या मजल्यावर खाली बघा. वाव, याला जन्नत बोलतात. एक नंबर. कसं वाटतं? काय व्ह्यू आहे खालचा. मी तुम्हाला खालचा व्ह्यू दाखवतो. इथनं एंट्री केली आहे आणि हे सगळे साईट सीन्स आहेत बुर्ज खलिफाचे. खाली बिल्डिंग एवढ्या खूप मोठ्या आहेत. त्या पण अशा लहान लहान दिसत आहेत इथनं. सिटी किती छोटी दिसते बघा. पूर्ण सिटी किती छोटी दिसते. चलो 2 मिनिटे आहे. वाव, तो स्विमिंग पूल दिसतोय तुम्हाला. ती बिल्डिंगच एवढी मोठी आहे तर ही त्याच्यावर आहे. ही पूर्ण दुबई आहे. हां या ना इथे फोटो काढूयात आपण. एक मिनिट फक्त मी पूर्ण साईड फोटो काढताय. थँक्यू.
पूर्ण आतमध्ये असं आहे, हे लोकांना खास दाखवण्यासाठी प्रदर्शन आहे. आणि इथे शॉपिंगसाठी तुम्हाला सगळं काही आहे. ओके, शॉपिंगही करू शकता इथे. माहितीसाठी सांगतो, हा हेलिकॉप्टर खालून चाललाय आणि आम्ही त्याच्यावरती आहे. इंटरेस्टिंग आहे ना. या बिल्डिंगवरून आपण आम्ही सध्या 124व्या मजल्यावर आणि 124व्या मजल्यावर हेलिकॉप्टर खाली दिसतात. आणि तुला वेदर असं आहे, असं वाटतं की विमानात बसल्यावरती जसं कानाला हे होतं बघा, तसं त्या लिफ्टमध्ये झालं. किती सुंदर आणि एकदम व्ह्यू बघा ना, किती सुंदर वाटतं असं. अशा पद्धतीने आमचा बुर्ज खलिफाचा दौरा संपलेला आहे. आता आम्ही कुठे जाणार माहिती नाही, पण हो संपला ना, बरं झालं ना बघून. आता आमचं झालं बघून सगळं, तर आम्ही आता निघतोय. फायनली आम्ही आता खाली आलेलो आहे बुर्ज खलिफाच्या एकदम बॉटमला, म्हणजे दुबई मॉलमध्ये. सो नेक्स्ट व्हिडिओ मी लवकरच टाकेल. आणि या व्हिडिओमध्ये हे करतो इंटरेस्टिंग व्हिडिओ सगळ्यांनी जा बघा. सुरेखन दादा आणि मी चांगला एक्सपिरियन्स घेतलेला आहे. सो प्लीज गाईज गो अँड वॉच माय ब्लॉग. I was there when needed someone who wasn't getting over you. When I move to the side, when I move, call you mine, and I know what you're feeling. I'ma take you for a ride, let me take it off your mind, 'cause you know it's a season. And I move, and I move, and I move when I ride, and I move, and I move, and I move when I ride, and I move, and I move, and I move when I ride, and I move, and I move when yeah. I get so tired of making me take a night, predicting it's all that I'll do 'cause of you. I let you show, don't let you in on my life. I tell you the things that you need to know. I know you like that, I know you need that. The way you're moving your body, don't need your feedback. I know it makes sense, don't know I play pretend.